आज आपण बनवणार आहोत जुन्या पद्धतीने बनवलेली वांग्याची आमटी। यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे। त्यानंतर मी वांगी आणून चिरून दोन बारीक करून ठेवलेले आहेत। ते तेल तापलेल्या तेलामध्ये टाकून चांगले भाजून घ्यायची। वांगी चांगली भाजली की त्यामध्ये आपण इथे मी तुरीची डाळ 10 मिनिटे भिजत ठेवलेली होती। त्यातील पाणी निथळून आपण त्या वांग्यामध्ये टाकून देऊन टाकायची आणि परतून घ्यायची। ती चांगली परतली की त्याच्यामध्ये आपण घरची चटणी टाकायची। इथे मी 2 चम्मच चटणी टाकलेली आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता। चटणी चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची। त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचे। चांगलं परतून घ्यायचं। चांगलं परतलं की त्याच्यामध्ये आपण पाणी ओतायचे। इथे मी 2 ग्लास पाणी ओतलेले आहे। तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता, मी ते टाकलेले नाही। आमटीला उकळी आली की मंद गॅसवर झाकण ठेवून शिजून द्यायचे। त्यानंतर 10 मिनिटे शिजून दिल्यानंतर झाकण काढून बघायचे, वांग शिजलेलं आहे आपलं। वांग शिजलं की त्यामध्ये आपण शेंगदाण्याचे कूट टाकायचे। शेंगदाण्याचे कूट टाकले की 5 मिनिट चांगले उकळून द्यायचे आणि नंतर गॅस बंद करायचा। इकडे वांग शिजतंय तोपर्यंत आपण इकडे शेपूची भाजी करून घेऊया। इकडे भात शिजतोय, तुम्ही बघू शकता। शेपूची भाजी बनवण्यासाठी येथे आपण शेपूची भाजी नीट करून चांगली स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे। शेपूची भाजी करण्यासाठी इथे मिरच्या आहेत, 3 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत। इथे मुगाची डाळ मी 10 मिनिटं भिजत ठेवलेली होती, ती भिजलेली आहे। त्यानंतर इथे लसूण आहे। हा लसूण आपण थोडा मोठा थोडा छोटा असा चेचून घ्यायचा। हा बघा, तुम्ही लसूण मी चेचून घेतलेला आहे, अशा प्रकारे घ्यायचं चेचून। आता इकडे आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, गरम झालेली आहे। त्यामध्ये आपण तेल टाकूया। तेल तापलं की त्यामध्ये आपण चिरलेली मिरची टाकूया। मिरची चांगली भाजून घ्यायची। मिरची चांगली भाजत आलेली आहे। त्यामध्ये आपण लसूण टाकूया। लसूण चांगला भाजून घ्यायचा। हे बघा, लसूण भाजत आलेला आहे।
लसूण भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण डाळ टाकूया. डाळ टाकली की त्यामध्ये आपण भाजी टाकूया. भाजी टाकलेली आहे. आता ही भाजी आपण परतून घ्यायची. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. हे बघा मी मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकलं की त्यावर आपण झाकण ठेवून वाफलून घेऊया. आता आपण उघडून बघूया. मीठ टाकल्यामुळे भाजीला पाणी सुटलेलं आहे. हे बघा. अजून 2 मिनिटं ठेवूया भाजी शिजत. हे बघा भाजीतील पाणी सगळं आटलेलं आहे. आपली डाळही शिजलेलं आहे आणि भाजीही तयार झालेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. पाणी पण पूर्ण आटलंय. माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा दिसतील. वांग्याची आमटी, हा भात, ही गरमागरम भाकरी, ही शेपूची भाजी, लोणचे आणि आंबावडी.